नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे डिंकाचे लाडू। मी इथे डिंक घेतलाय, तुम्ही पाहू शकता। हा झाडाचा डिंक आहे प्रॉपर, तो मी भाजून घेतलाय। थंडीच्या दिवसात डिंकाचे लाडू आवश्यक खावे म्हणून मी इथे डिंकाचे लाडू ही रेसिपी दाखवणार आहे। तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका। चला तर बघूया आपण डिंकाचे लाडू। मी इथे घेतलाय 1 वाटी डिंक, 1 वाटी खारीक, 1 वाटी बदाम, 1 वाटी खसखस, 1 वाटी पिठी साखर, इथे तुम्ही गुळाचा वापर करू शकता, साजूक तूप, 1 वाटी काजू, 1 वाटी गोडंबी, 1 वाटी नारळाचे तुकडे, कोरड्या नारळाचे तुकडे। मी हे सगळे जिन्नस भाजून घेतले। खोबरं, गोडंबी, काजू, खसखस, बदाम, खारीक हे सगळे जिन्नस मी भाजून घेतले आणि त्यासोबत डिंक सुद्धा भाजून घेतलाय। आता मी हे सगळे जिन्नस मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे। खारीक, बदाम, खोबरं, गोडंबी, काजू, खसखस आणि डिंक। मी याप्रमाणे मी इथे सगळे सारण असं बारीक करून घेतले। तुम्ही बघू शकता, सगळं सारण असं बारीक करून घेतले। यात सगळे जिन्नस मी बारीक करून यात थोडी वेलची आणि जायफळ पूड टाकणार आहे, ती पण मी कालवून घेणार आहे। सगळं याच्यात साखर वगैरे सगळं पिठी साखर मिक्स केली आहे। तुम्ही इथं ऑप्शनल गुळही वापरू शकता, मी इथं पिठी साखर वापरली आहे। आता मी यात गरम केलेलं तूप टाकणार आहे, साजूक तूप। आता मी याचे छान असे लाडू तयार करून घेणार आहे। याप्रमाणे मी हे सगळे इथे लाडू तयार करून घेतले डिंकाचे। तुम्ही बघू शकता किती छान कलर आलाय त्याला। डिंकाचे पौष्टिक असे लाडू मला आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राइब आणि शेअर करायला विसरू नका। चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत।